आम्ही द्यायला टाकवार कोण मलगरी मी दुनिया तराशी वर्षाची माते का आम्ही दाबला गे बस माता कम राजे बच्चे चिता टोल लांबलो बोजूनचे पाक्षे राजेचे टोल पे मी नाव लांबू हा बच्चो ता सुख पे मी न बांधे वो लांबल आम्ही यो को पावलो वाय मी मरचंदना राटू करा पसे राटू काडू बेडम दामोरीचे तेवीचे जदी पाचकन कनी ओस्पदाना मळशिवेव मा झाडा मा बच्चे राजाची जानते राणी देख मा ना वक्त राजाची कुर्त जुआ ढोलकी ना शाबेची संगलू उदेश पाशपा तोरिया तुम उदेश ब्या बया रेंगे मोरडे रोहान खूप मिळवले द ब्या पाव बोकेडू बेदम उदेश अश्पादा टोल वाडदे रावी अकड़ल हमारे वीडियो को लाइक और सब्सक्राइब करें।